कृष्ण माताजी. थैंक यू सो मच. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. मूखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुं दीनतारिणं प्रणमानन्दमाधवं श्रीचैतन्यमीश्वरं. हरे कृष्ण. सो हांव स्क्रीन शेअर करता सर. सो प्रप्रथम जावन घेनो हांगा उपस्थित आशिल्ल्या पुरा जन डिवोटीज भक्त तांगेले आशीर्वाद निमगीता सर. दंडवत प्रणाम. सो ह्याची टॉपिक आसा शीला प्रभुपाद ऑन श्रीमद भागवतम. स्क्रीन दिसल्यार सांगाची. आमकां गोत्तशील म्हणके आमगेले इस्कॉन संस्थे 1965 तू शीला प्रभुपाद तांणी यूएसआ वचून थंय स्थापन केल्लो आसा. बट शीला प्रभुपाद तांगेले प्रज्ञे कशे आशिल्ले म्हळ्यार तांणी तांगेले खातीर कसनेची क्रेडिट म्हणून घेना आशिल्लींची. मोस्ट ऑफ द क्रेडिट तांणी तांगेले गुरु महाराजाक दिल्लो आसा आनी वरलाल क्रेडिट तांगेल्या शिष्या तांकां दिल्ले. आनी तांणी कसन सांगली म्हळ्यार भारतांतल्यान यूएसआ वताना हांव यूएसआ वचून प्रचार केले म्हणून तांणी केदना सांगनी. तांणी कसन सांगले श्रीमद भागवतम यूएसआ गेल्ले आई फॉलोड श्रीमद भागवतम. श्रीमद भागवतमाक हांव फॉलो करून गेल्लो. सो ते यूएस पावली मागीर शीला प्रभुपादान कसन सांगिल्लो आसा आय एम ए पपेट. हांव एक गोंब आशिल्लो म्हणके. सो कृष्णा तुक हांव कशी नंचका की हांव तशी नंता म्हणून. सो कशी कृष्णा कॉन्शियसनेस आंदोलन कृष्ण प्रज्ञा आंदोलन स्थापन केले प्रपंचाद्यंत. आणि तांणी कसं सांगली की हे दिस टीचिंग्स कसने हाजे ज्ञान आसा ते पुरा ते श्रीमद भागवताचे वैरी अवलंबित जावन घेवन आसा. सो आमी ह्या स्क्रीनान पळयता आसत तांणी कसन म्हळ्यार गॉड इज ऑल लायट ऑल ब्लिस अँड ऑल परफेक्शन. सो ऑल्सो इज श्रीमद भागवतम. सो कशी कृष्ण फुल ऑफ ब्लिस म्हळ्यार सत्यचित आनंद म्हणून सांगताची. सच्चिदानंद स्वरूप ईश्वरा परमा कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. सो ते सत्यचित आनंद कशी कृष्ण सच्चिदानंद तशीच श्रीमद भागवतम समेत सच्चिदानंद. कसलेक म्हळ्यार श्रीमद भागवतम आणि कृष्णा कसने अंतर ना. इट्स अ लिटररी इन्कारनेशन. आणि केदान त्या पुस्तक रूपांत असताना श्रीमद भागवत त्या कृष्णाला लिटररी इन्कारनेशन. आणि ते केदारनाथ इट कम्स थ्रू द लिप्स ऑफ प्युअर डिवोटी. म्हळ्यार एक शुद्ध भक्ताले तोंडातल्यान येता साऊंड व्हायब्रेशन्स the sound incarnations of Sri Krishna. So Srila Prabhupada Srimad Bhagavata वैरी आमका भक्ती वेदांता पर्पट्स दिलालस. सो व्हेरी ब्युटिफुल म्हळ्यार मस्त सुंदर जावन घेनो हे भक्ती वेदांता पर्पट्स बरयला. आणि सांगला की कोण सिरियस जावन असताची गंभीर भक्त जावन असताची तांणी तांगेले डिवोशनल लाईफ आध्यात्मिक जीवनांतू श्रीमद भागवत ऐकूचे कृष्ण कथा ऐकूचे आणि शिला प्रभुपादाला श्रीमद भागवत पुस्तक वाजूचे. दॅट शुड बी पार्ट ऑफ देअर लाईफ. म्हळ्यार तांगेले ते जीवनाचे अंग जावन आसका. ते दना मात्र चड प्रगती पोवचाक साध्य आसा. सो आम्ही पळयता शिला व्यासदेवान नारद मुनीले तगेल गुरु नारद मुनीले इन्स्ट्रक्शन्स प्रकार श्रीमद भागवतम बरयले. सो केदना व्यासाचा वैरी एकलो बेसता तो शिला व्यासदेवाल प्रतिनिधी जावन घेनु रिप्रेझेंट करता.
श्रीला व्यासदेवानं हे ज्ञान श्रीला सुखदेव गोस्वामीक दिलेलं आहे. आणि त्या श्रीला सुखदेव गोस्वामी केदन परीक्षित महाराजाक ज्ञान दिता तेदना सुतक गोस्वामी थंय आशिल्लो. सो सुतक गोस्वामीनं हे नैमिषारण्य ऋषी मुनीक तांकां ते ज्ञान दिलालं. सो एकलो गोस्वामी म्हणून घेवका जाल्यारी ताणे ते पुरा वेग नियंत्रण करून घेवन आसका. आम्ही उपदेशामृतान म्हण पळयताची कसं वाचो वेगम मनसा क्रोधा वेगम उदरोपस्थ वेगम. सो अशी एतान वेगान यो विषयेत धीरा. सो धीर जावन कोण असता तो हे पुरा वेग उल्लोचे प्रजल्प करून. सो अत्याहार प्रयासश्च प्रजल्पो नियमाग्रह. सो जनसंघश्च लौल्यम च षड्भिर्भक्तिर्विदन विनश्यति. सो पुरा हे वेग नियंत्रण कर कंट्रोलिंग द माइंड अँड द सेन्सेस. सो आम्ही आमगेले मन आणि इंद्रिय कंट्रोल करणं अशी आध्यात्मिक जीवन आमगेले आरंभ जावन आसा. सो द फर्स्ट स्टेप इन self realization is controlling the mind and senses. Clearly उपदेशामृतमंतु शील रूप गोस्वामी सांगताची फर्स्ट स्टेप आध्यात्मिक साक्षात्कारांतू फर्स्ट स्टेप कसं ने म्हळ्यार आमगेले मन आणि इंद्रिय आम्ही हतोटीन दवन घेवका. आणि चारी पाप कार्य अवॉइड करका ते क्लिअरली सांगतात. गोस्वामी कोण गोस्वामी जावन असता तो चारी पाप कार्य अवॉइड करता. अनैतिक लैंगिकतेन मांसाहार भक्षणेन जूजाटन कडेरी मद्यपान ना अशी तो पुरा तसले पालन करता. कोण त्या फोर सिनफुल ऍक्टिव्हिटीज पाप कार्य अवॉइड करता तो व्यासासनारी बेस्टच्या अर्हस. सो कोण अशीची श्रीमद भागवतम बोधन करता तो शीला व्यासदेवाला प्रतिनिधी जावन असता. तो तसचलरी श्रीमद भागवत आम्ही कशी अर्थ करून घेवका. आम्ही पळयताची कितली जन स्पीकर्स असताची. स्पीकर्स असल्यार समेत आता कितली जन म्हळ्यारी बोधने करताची मत विंगड विंगड लेवलार प्रीचर्स असताची. सो पुरा जन प्रीचर्स एका लेवलार असतानाची. आता कशी फर्स्ट स्टँडर्ड क्लास टीचर अस सेकंड स्टँडर्ड क्लास टीचर अस तशी 10th स्टँडर्ड क्लास टीचर कडेरी PUC इंजिनियरिंग अंतोय टीचर्स असताची. PhD शिकयताल टीचर्स असताची. तशीची भागवतम प्रीच करतानाही वेरियस डिग्रीज ऑफ प्रीचर्स असताची. जाल्यारी आम्ही कशी ते अर्थ करून घेवका. फर्स्ट जलतितले आम्ही हे परंपरा तुलन ऍक्च्युअली गुरु परंपरे तुलन आयलल कोण येऊन असता तांगे लगी आम्ही ऐकूका. आणि कशी ऐकूका म्हळ्यारी विथ सबमिशन. म्हळ्यारी फर्स्ट तांका सेवे करका आम्ही सेवा मनोभाव. आणि त्यांनी केदन आमका तांगेले कृपे तुलेन भागवत कथा सांगताची तेदन रिलेव्हंट क्वेश्चन्स निमगूक आम्ही ते कसन तज्जे म्हळ्यारी प्रश्न निमगीतन आमगेले क्वेरीज म्हळ्यार आमगेले कसन ऍक्च्युअली आमकां ते डाउट्स असता संशय असता त्या क्लियर करून घेवका. जाल्यारी केलो पंत ಕೆಲವು ಜನ ಅಬ್ಸರ್ಡ್ ಕ್ವಶನ್ಸ್ ನಿಮ್ಗಿತ್ತಚ್ಚಿ. एक पण शीला प्रभुपादन भागवतम क्लास दिवन 10th कॅन्टो दी अशी 10th कॅन्टोन तो एक्सप्लेन करता द्वारकांत कृष्ण असता 16,108 राणी तांगेलोटू तो द्वारकेंत आशिलो. तेदना त्या प्रश्न कसा निमगीत म्हळ्यारी सो तक तक एक एक राणीक कितली चेडू आशिल्लींची 10 जन. सो तागेले फॅमिली कितले व्हड आशिल्ले
सो ताका क्वेश्चन कसं निमगीत म्हणत तशें जाल्यार हाऊ वॉज द ड्रायनेज सिस्टम इन द्वारका म्हणली. सो श्रीला प्रभुपाद कसं म्हणता, ऍब्सर्ड क्वेश्चन, नॉट रिलेव्हंट. आणि केलो पण निमगीताची म्हळ्यार वाय कृष्णास कृष्णाल कलर कसं लायक ब्लूइश कॉन्फ्लेक्शन आसा. इट्स नॉट कसं एक्चुअली आमगेले आध्यात्मिक प्रगती जावं तसल प्रश्न नाही. वाय कृष्णा इज ब्लू कडेरी नाही, कृष्णा येल्लो असल्यार वाय कृष्णा इज येल्लो. सो ताका देर इज नो क्लियर कट आन्सर्स ना ताका. राधे कसं लायक चिन्ना गोल्डन कॉन्फ्लेक्शन, रेडिश असला वाय रेडिश तशी त्या. सो देर इज नो एक्चुअली दीज आर ऑल नॉट रिलेव्हंट क्वेश्चन्स. आम्ही भागवत अर्थ कोण घेताना आम्ही आमका आध्यात्मिक प्रगती कसं ने हेल्प जाता तसल क्वेश्चन्स आम्ही रिलेव्हंट क्वेश्चन्स आम्ही निमगुका. आणि केदनाय भागवतम शुद्ध भक्ताले लिप्स तुलेन ऐकूक अथवा कोण शुद्ध भक्ताक फॉलो करतात तांगेले लिप्स तुलेन आम्ही ऐकूका. सो ताकाची बेस्ट एक्झाम्पल्स कोण, सेजस ऑफ नैमिषारण्याचे ऋषी मुनी तांणी कसं लेख म्हळा तांणी केदन सुत गोस्वामीक विचार करता आशिल्लींची तांगेला ते गौरव आशिल्ले. सुत गोस्वामी गौरव दिवन तांणी त्या क्वेश्चन्स निमगीत आशिल्ली. तो ताकाची सबमिसिव्ह ऑरल रिसेप्शन म्हणून सांगताची. आम्ही ऑरल रिसेप्शन मस्त करताची, कृष्ण कथा ऐकताची. ऐकायला एक कन्नातुलन अनेक कन्नातुलन वच्चानच मनन कोरका मनन. आणि आमगेले आध्यात्मिक गुरु एक रिअलाइज्ड सोल कोण असता, एक महाभागवत कोण असता ताका आम्ही संपूर्ण जावन शरण जावन घेवन आसता. सबमिसिव्ह हे एक नमुने अप्रेंटिसशिप ट्रेनिंग आशिल्ले म्हणगे. सो ट्रेनिंगान तूं आता कोण कशी आता इंजिनियर लेतान तूं वर्क कोरका जाल्यार ते कशी अशी ड्रिल कोरका अथवा कशी त्या ट्रिमिंग कोरका पुरा तो शिकोवन दिता. त्या पळोवन घेवन आम्ही शिका जाता. ताण सांगिल म्हणके आम्ही ना हांव आयकना तो कसले सांगचे तो ओडजन वे अशी ह्या भावार एकल्यान गल्लारी एक लोक शिकचा जायना. ताकाची सबमिसिव्ह एक पर्सनालिटी अथवा आमगेले आध्यात्मिक गुरु अशी आम्ही सबमिसिव्ह तांका सरेंडर जावन घेवन आम्ही भागवत शिकता. इट्स अ प्रॉपर मूड भाव म्हळ्यार आम्ही गोपी भर्तुर पदकमलयोर दास दास दासानुदास बिकम अ सर्वेंट ऑफ अ वैष्णव. वैष्णवाला हांव दास दासानुदास हे भावन आसका तशी आम्ही श्रीमद भागवतम शिकता. आणि भागवत लर्न भागवता बाय ए पर्सन भागवत. पर्सन भागवत म्हळ्यार कोण, कोणी सांगता पर्सन भागवत म्हळ्यार कोण, कोणाक पर्सन भागवत म्हणून सांगताची. भागवत कोण सांगताची तन्नीची पर्सन भागवत. कोण सांगताच की अथवा सांगताल सुमार जन सांगताची. भागवत गुरुपरंपरे भागवत गुरुपरंपरे जाऊन कोण भागवतम सांगता की आणि के मोर स्पेसिफिक जाऊन सांगची एक विषय सिद्ध पुरुष असताची. सिद्ध पुरुष म्हळ्यार सिद्धी जावका म्हणून ना न्हय. आमगेले प्युअर डिवोशनल सर्विस इज इंडिपेंडेंट ऑफ सिद्धी और ज्ञान और कर्म. सिद्ध पुरुष जावका म्हणून ना, भक्त जावका जाल्यार ऑफकोर्स भक्त शुद्ध भक्ताक पुरा सिद्धी सेता जाल्यार भक्ताक सिद्ध पुरुष जावका म्हणून ना. सो भुक्ती मुक्ती सिद्धी का आम्ही सकल अशांत कृष्ण भक्त निष्काम अतएव शांत. आम्ही कर्म ज्ञान योग सिद्धी पुरा मुक्त शुद्ध भक्ती. सो सिद्ध पुरुष जावका म्हणून ना. भागवत भागवत कोणाक सांगताची, एक उल्लयता स्पीच दिवची एक जलता कितली जन स्पीच दिताची भागवत सप्त दिताची, कितली जन भागवत उल्लयताची.
भागवत महाभागवत म्हण कोण भागवत साक्षात्कार कोर घेऊन तगेल जीवनांतू तो अळवडसून घेऊन असतात पुरा प्रिन्सिपल्स स्टेप पर स्टेप पुरुष त्या पर्सनाक पळयला री भागवत मन कसन सांगला तो त्या तगेल जीवनांत त्या फॉलो करत असत भागवत मन तू सांगला कसं नाही फर्स्ट 2 स्टेप्स कसं नाही फर्स्ट 2 कॅन्टोज दोन्ही पाद असील म्हणके त्या साक्षात्कार केला री एकलो फ्री फ्रॉम सेक्स डिझायर जाता सो आमकां स्टील सेक्स डिझायर असं म्हणजला री आम्ही आणि फर्स्ट 2 कॅन्टोस आम्ही रिअलाइज करनी साक्षात्कार करनी बरी वाज्य नसच्या पुरो साक्षात्कार देर इज डिफरन्स बिटवीन ज्ञान अँड विज्ञान साक्षात्कार जावका सो कोण भागवतम श्रीमद भागवतम संपूर्ण साक्षात्कार कोरनु त्या तागेल जीवनांतू अळवडसून घेनु लिव्हिंग भागवत ताका महाभागवत म्हणतात सो प्रल्हाद महाराजा कसन सांगताची महाभागवतो महान महाभागवतांतू महान कोण श्री प्रल्हाद महाराज सो महाभागवत एक डिवोटी तो पुस्तक भागवत तागेल जीवनांत अळवडसून घेऊन कार्यशील दृष्टीन तो पालन करता असता तसले महाभागवताले डिवोटीले शरणु वचका अदौ गुरुपादाश्रयम सो भक्तिरसामृत सिंधु 64 प्रिन्सिपल्स अंत फर्स्ट प्रिन्सिपल्स कसने अदौ गुरुपादाश्रयम सो आम्ही नित्यम भागवत सेवया ह्या परंपरा सिस्टमातुल्यान कोरका तेदना एकलेक भागवत साक्षात्कार करू जत सो हे भागवत वैष्णवा सतंगेले मस्त प्रिय जावन आशिल्ले स्क्रिप्चर है श्रीमद भागवतम पुराणम अमलम यद वैष्णवानां प्रियम यस्मिन् पारहंस्यम एकम अमलम ज्ञानम परम गीयते सो श्रीमद भागवतम पुराणम अमलम अमल पुराण कोणाक यद वैष्णवानां प्रियम वैष्णवासा तांकां मस्त प्रिय जावन आशिल पुस्तक आणि कोण परमहंस जावन असता तो रिलीश करता निगम कल्पतरोर गलितम फलम सुखमुखाद अमृत द्रव संव्यतम सो पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुकः सो कोण परमहंस जावन असता तो हेज्जे हेज्जेक ताका भागवत वाजिताना अमृतशी दिसता कसलेक म्हणारी श्रीमद भागवत तंतु धर्म अर्थ काम मोक्ष कंचे एक्सप्लेनेशन सो कंप्लीटली ट्रान्सेंडेंटल लिटरेचर अलौकिक जावन आशिल्ले शुद्ध सत्व एकलेक डायरेक्ट शुद्ध सत्वा लेवलाक हाडता सो कसलेक म्हणारी श्रीमद भागवत कृष्ण आणि तागेले भक्ता तांगेले वट आशिल्ले ते प्यूर रिलेशनशिप ताजी बगे विवरण दिता सो ताकाची श्रीमद भागवतामाक अमल पुराण म्हणून सांगिल्लें सो श्रीला प्रभुपाद ताकाची आमगेले मॉर्निंग प्रोग्राम्स सो मॉर्निंग प्रोग्राम्स आमी करेक्ट जावन फॉलो केला री 64 प्रिन्सिपल्स काम केलं भक्तिरसामृत सिंधून कसं सांगितलं असं तंतु 48 to 45 to 48 प्रिन्सिपल्स आम्ही मॉर्निंग प्रोग्राम्स तो कवर कोण सोडेत उठून गेनो वंदे गुरुश्री चरणारविंदम संसार धावा ते सांगताची गुरुले दो गुरुपादाश्रयम पुरा ते ए टू तुळसी पूजा श्रीमद भागवत क्लास दंडवत प्रणाम घालचे डेटी दुरे घेनु डेटी ग्लोरिफाय करचे मोस्ट ऑफ प्रिन्सिपल्स ताईची फॉल सो श्रीमद भागवतम कथा श्रीला प्रभुपादान पुरा इस्कॉन टेम्पल आन मॉर्निंग दवरलास कसं एक म्हणारी इट्स सो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट नित्यम भागवत सेवया श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम ते आमगेल
9 processes of devotional service कसं नसतं, तंतु श्रवणम फर्स्ट येतं. श्रवणम कीर्तनम, chanting the holy name of the Lord. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा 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 हरे हरे. सो है जलरी चॅन्टिंग, जर चॅन्टिंग समज जाऊन जाऊ का जलरी आमका हिअरिंग स्ट्रॉंग अस का हिअरिंग नमी नित्यम भागवत सेवया कोरनु आमगेले कॉन्शियसनेस समची मनना कोरगेन समदवरला चॅन्टिंग समजत नाहीतल्यार एकलो चॅन्टिंग करचा पुरो हरे कृष्ण कृष्ण जाता 16 राउंड्स अशी जाता. कसं की केदान चॅन्टिंग मुगदत की साइड बीड बॅक साइड केदान दवरचे तशी केल्यारी अनर्थ निवृत्ती तितल्या इट टेक्स लॉंगर टाइम, मे बी लाईफ आफ्टर लाईफ आफ्टर लाईफ. सो हे आम्ही श्रीमद भागवत ऐकूचे आमका इट हेल्प्स अस इन चॅन्टिंग द होली नेम व्हेरी नाईसली. सो तकाची केदनाय श्रीमद भागवत आम्ही एव्हरीडे विथ अटेन्शन सबमिसिव्ह ऑरल रिसेप्शन त्या कोरका. आणि श्रीला प्रभुपाद त्यांनी सांगितलंस की श्रीमद भागवतम प्रति एक स्कूल आणतो आम्ही बोधन कोरका. कौमारम आचरेत प्रज्ञो धर्मान भागवतानिह, दुर्लभम मानुषम जन्म तदपि अध्रुवम अर्थधम. कौमारम आचरेत प्रज्ञो, कौमार म्हळरी अराउंड 5 years. तेदनाची एकलेक भागवत शिकोका तकाची शिला प्रभुपादान गुरुकुल सिस्टम हळालस डल्लास वृंदावन मायापूर फ्रॉम चाइल्डहुड. कसा लेक दुर्लभम मानुषम जन्म, मनुष्य जन्म मस्त दुर्लभ पुरा जनक मेळना म्हळरी विरळ जावन घेन मेळता. सो त्या सार्थक करून घेऊ का जलरी एकलेन डोंट वेस्ट इवन अ स्लाइट अमाउंट ऑफ टाइम. एक सेकंडो एक निमिष समेत वेस्ट करू ना. कोण तशी करता सिन्सियर जावन घेनु तांका संपूर्ण परिपूर्णते जलतितली बेग्गी मेळता म्हणून सांगिलस. सो दुर्लभ मानुष जन्म केदान मेळालस तकाची एटलीस्ट एस्पेशली चेडुवांक ह्या श्रीमद भागवत तांका केदन सान तेदन तुलना तांका दिवका तेदन तांगेल जीवन समेत सार्थक जावचे साध्य. शिला प्रभुपाद हे मस्त स्ट्रेस करताच आणि आम्ही लेखताच की आम्ही चेडुवांक चेडुवान सांग ऐकनाची चेडू आम्ही सांगिल ऐकून त्यांनी फॉलो करच नाही. चिल्ड्रन दे फॉलो नॉट व्हॉट वी से, चिल्ड्रन फॉलो व्हॉट वी डू त्यांनी फॉलो करतात. आम्ही हजार सांगच्या पुरो ज्याला त्यांनी आमक पळोवन घेन आम्ही कसं करता चित्ताचे प्रकार फॉलो करता शिवाय आम्ही बरे तांक सांगून घेनो आम्ही पालन करणी जलरी त्या इफेक्टिव्ह असना. ताका शिला प्रभुपाद कसं सांगता शिले सो घरांत एटमॉस्फियर कशास का आम्ही मालगड जाऊन घेनो श्रीमद भागवत आमगेल जीवनात आम्ही अळवडसून घेऊ ताची नंतर चेडू आमक पळोवन घेनो तांका ऑफकोर्स तांका मार्गदर्शन दिवका. सो तांणी ऑटोमॅटिकली येताची. सो इफ त्या अशी श्रीमद भागवत ऐकल्यारी आमका कसन जाता. आम्ही आता ऐकू का नित्यम भागवत सेवया पुरा आम्ही अर्थ खोन घेतलाय. जला व्हॉट इज द इफेक्ट ऍक्च्युअली आमगेले संबंध आत कृष्णा लोटू इट्स नॉट म्हळ्यार त्यात आम्ही कळवून घेन आयलेले भौतिक लोकांक येताना. सो आमगे त्या संबंध मरुस्थापने कोरका कोड एक श्रीमद भागवत सम एकाग्र चित्त तुलन ऐकता ते संबंध मरुस्थापन करची मस्त सुलभ जात. शृण्वता श्रद्धया नित्यम गृणन्तश्च स्वचेष्टितम
कालेन न अतिदीर्घेन भगवान विशते हृदि. सो कालेन न अतिदीर्घेन, मस्त वेळ ना कोण कसन केला री, शृण्वता श्रद्धेया नित्यम. कोण नित्य श्रद्धेतुलेन श्रीमद भागवत ऐकता, तर कसं जाता घडंतश्च स्वचेष्टितम. आणि कृष्ण तगेल हृदयांतू भगवान विशते हृदय, तगेल हृदयांतू मस्त बेगीत कधीच दिस पडता. कसं लेख म्हणारी तो श्रद्धेतुलन श्रीमद भागवत ऐकतास. तगाची शिला प्रभुपादन तंगेल मस्त अपार कृपेन आमकात श्रीमद भागवत पुरा लँग्वेज ऑलमोस्ट आम गोत्त शील लँग्वेज आणि दिलालस. इंग्लिश लँग्वेज मेनली वर्ल्ड वाईड त्यांनी त्या भक्ती वेदांत परपट दिलालस. सो आम्ही आमगेले जीवन सार्थक करून घेऊ का, आणि हे ज्ञान विंगड जना काही देऊ का. विंगड जन भक्त जावो जल तिथले विंगड जन समेत भागवत तंगेल जीवनांत अडवडसून घेऊ म्हणून. सो कोण श्रीमद भागवत नित्य ऐकता श्रद्धेन, तो कृष्णाक बहुबेग जलतितली बेगी तो पळयता काही हृदयांत. सो श्रीमद भागवत साक्षात्कार कोरच्याक एक मार्ग म्हणून सांगिलस. ह्या कलियुगांतू भागवत धर्म दॅट इज द बेस्ट वे. आमका गोतस देर इज अ भागवत धर्म पांचरात्रिका विधी. आता आमका एक रेल्वे ट्रॅक असता. आमका रेल्वे ट्रॅकांतू भागवत धर्म एक ट्रॅक, पांचरात्रिका विधी एक ट्रॅक, दोन्ही ट्रॅकार गल्लारी आमगेल डेस्टिनेशन आमगेल गुरी पोहोचा जाता. हे भागवत सोडगेन भागवताचे मार्ग सोडगेन विंगड पुरा इट्स अ वेस्ट ऑफ टाइम. धर्मस्वनुस्थित पुंसाम विक्षस्येन कथासुयः नोत्पादयेत् हृदिरतिं श्रम एव हि केवलम. श्रम एव हि केवलम. आम्ही कसने एक कार्यकर्ताची आमका कृष्णाला प्रेम अथवा कृष्णाल ಬಗ್ಗೆ आमका प्रीती आमका त्या जागृत करणी जलरी त्या कसने श्रम एव हि केवलम, यूजलेस वेस्ट ऑफ टाइम. सो तकाची भागवत धर्म पांचरात्रिक विधी बोथ आर इम्पॉर्टंट. आणि कोण फ्री फ्रॉम सेक्स लाईफ जाऊन असता तांका श्रीमद भागवतम अंतू कृष्ण प्रत्येक वर्ड अंतू प्रत्येक पेज अंतू दिसत. कसलेक म्हळरी श्रीमद भागवतमाचे प्रत्येक वर्ड इट एक्सप्लेन्स अबाउट शुद्ध भक्ती. शुद्ध भक्ती ಬಗ್ಗೆ विवरण दिता. तकाची कोणाक कामाचे आसेतुलन मुक्त जावन अस तक्का कृष्ण दिसता प्रत्येक पेजांतू. तशी ना म्हण जाल्यारी कोण फ्री जावन असता सल भक्त असता तांगेला तुलन सिक्का. तदना ग्रॅज्युअली साव कसंद क्रमेण जावन गेनु एकलो तो समेत ही बिकम्स फ्री फ्रॉम सेक्स लाईफ. आणि तदन तक्काय कृष्ण पळोच जाता. सो श्रीमद भागवतम एक्चुअली आमका प्रपंचाचे सफरिंग्स म्हळ्यार दुःखातुल्यान वयर येवच्याक मस्त हेल्प करता. एक्चुअली केदना शुद्ध भक्तू तो श्रीमद भागवत उल्लयता. शुद्ध भक्तल हृदय अंतू कृष्ण अस. सो कृष्ण तो इन्स्पिरेशन स्फूर्ती दिता उल्लोचाक. आणि केदना कृष्ण तो शुद्ध भक्त उल्लयता ते कृष्णाल पायातुल्यान एक सबस्टन्स एक वस्तू त्या शुद्ध भक्ताले तोंडातुल्यान भायर येत असता. त्या एक्झॅक्ट ताजी उडगा असना त्या सबस्टन्सचं नाव कसं म्हणू, बट त्या तो
ते एमिट करता असता शुद्ध भक्त ते फुल तो केदन उलयता ते फुल वातावरण स्प्रेड जावन असत कोण त्या श्रीमद भागवत त्या शुद्ध भक्ताला ऐकता त्याच वस्तू त्या तागेल हृदयावत त्या हृदया गल्लारी तागेल अनर्थ ते ड्रिल केला म्हणके कोणगेन ते अनर्थ पुरा काढून घालता तकाची शुद्ध भक्ताल लिप्सतुल्यान आम्ही ऐकू का हंगा पर्पट अंतू शिला प्रभुपादन मस्त सुंदर जाऊन सांगितलंस कसं ना श्रीमद भागवतम आणि भगवद्गीता ऍक्च्युअली आम्ही ह्या करका दे आर स्पेसिफिकली रेकमेंडेड टू सफरिंग ह्युमॅनिटी to bring about the desired effect of liberation from pangs of material civilization. आमगेल्यात भौतिक सिव्हिलायझेशन कशी वतास आमगेले मोर इंटू कॉम्प्लेक्सिटी फर्स्ट बरेची सिंपल प्रोग्रामिंग म्हणून जाल्ले आता आमकां सिंपल प्रोग्रामिंग तुलेन पूर जायना आमकां कॉम्प्लेक्स प्रोग्रामिंग जावका आर्टिफिशियल इंटेलिजन्स मशीन लर्निंग तसल पुरा नवे नवेची टेक्नॉलॉजीज जावका बरे एक कंचे बागील घालची कतिरी 1000 नमुनेचे बागील घालची लॉक आयडेंटिफाय करका केलो पंत ते गल्लारी त्या टॅपांत उद्दा कशी येत म्हणून कळना खई हात दोरका अथवा कशी धरल्यार हात उद्दा येता केला पण निमगुका जाता हाऊ डज द वॉटर कम कशी उद्दा येता म्हणून तसल पुरा टेक्नॉलॉजी कसलेक म्हण आमकां भौतिक जी हंतू मोर अँड मोर कॉम्प्लेक्सिटी आमकां भितर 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 वचका आनिके आमी सो दॅट मोर आमी बंधनांतू आनिके भितर चड राज्यान आमकां बांधून घेवचे जाल्यार शिला प्रभुपाद सांगता कसं ना लिबरेशन फ्रॉम मेटीरियल सिव्हिलायझेशन भिद्यते हृदय ग्रंथीस चिद्यन्ते सर्व संशय सो त्या हृदय ग्रंथी आमगेल्या त्या कट जावका कृष्णाल करप जावका त्या केदन आम्ही रेग्युलरली श्रीमद भागवतम हियर करताची तेदन साध्य नाहीतल्यार आम्ही भौतिक जगताचे कॉम्प्लेक्सिटी मोर आम्ही आनिके भितर वच्चे एक सान काम करता जाल्यार ताका 1000 इतले प्रोग्रामिंग अथवा 1000 कंपनीज 1000 रितीर प्रोड्यूस करताची मॅन्युफॅक्चर करताची सो एंटायर मॉडर्न सिव्हिलायझेशन त्या चड दिवसू स्थित जावन आसना इट विल कोलॅप्स कसलेक म्हळ्यार फाउंडेशन ना फाउंडेशन ना अशी बिल्डिंग बांधित आसची की चड दिवस राबना श्रीमद भागवत त्या आमगेले भौतिक जीवनाचे पॅंग्स कसं दुःख तंतुलन आमकां वयर हाडता ताकाची इट्स ए ट्रान्ससेंडेंटल लिटरेचर अँड स्पॉटलेस पुराण आम्ही अमलम पुराणम पळयल्या कोणाक मस्त हँकरिंग डिझायर्स असतं सॅटिस्फाय जायना तांणी भागवतम ऐकू का पुरा डिझायर सॅटिस्फाय जाता कसलेक म्हळ्यार त्या इंद्रिय तृप्ति के अलौकिक जावन आस श्रीमद भागवत सो श्रीमद भागवत ऐकलारी अथवा वाजिलारी पुरा नमुनेचे डिझायर्स फुलफिल जाता कसलेक म्हळ्यार आम्ही वी आर डायरेक्टली इन टच विथ कृष्ण जाल्यार ಕೆಲವು ಜನಕ್ಕ डायरेक्टली रासलीला 5 चॅप्टर्स साका वचका कोण फर्स्ट कॅन्टो तुलन वाजून मेस्ता फर्स्ट डायरेक्टली आम्ही रासलीला वाजूया ताका शिला प्रभुपाद सेस नो स्टेप बाय स्टेप इनफॅक्ट कसन सांगला की कोणाक सेक्स डिझायरस फर्स्ट 2 कॅन्टो तुलन वयर मुखार वचना साक्षात फर्स्ट 2 कॅन्टो साक्षात्कार जाल्यारी सेक्स डिझायर तुलन फ्री जाता फर्स्ट एंड सेकंड कॅन्टो कृष्णाल पायू रिप्रेझेंट करता पाया के वयर पळोवचा ना सेक्स डिझायर असलरी जाल्यारी ಕೆಲವು ಜನಕ್ಕೆ डायरेक्टली 10th कॅन्टो का वचका तांतोय त्या 5 चॅप्टर्स का वसून रासलीला ऐकू
सो दॅट्स नॉट द राईट ॲटिट्यूड नाही. स्टडी फ्रॉम फर्स्ट कॅन्टो, फर्स्ट 9 कॅन्टोस एकलो कोण केदा ना फर्स्ट कॅन्टो तुला 9 कॅन्टो येता तो तागेले कनिष्ठ भक्त स्टेजा तुले न शुद्ध भक्त जावन असता केदार 9th कॅन्टो कंप्लीट करता शुद्ध भक्त जाता तेदना 10th कॅन्टो पास्ट टाइम्स लीले अर्थ जाता साक्षात्कार 9th कॅन्टो साक्षात्कार करनी जलरी कसने अर्थ जन तशेला तुम्ही आम्ही क्वेश्चन निमगुच्चा पूर्व जसे शिला प्रभुपादन शिष्यतनी पुरा खंच की कॅन्टो सतुलन आम्ही वजितची डायरेक्टली कनिष्ठ भक्त 10th कॅन्टो वजितच्या पूर्व त्या कसले म्हणा शिला प्रभुपादन त्या भक्ती वेदांत पर्पट्स कितली चंद कोण भरायला म्हणरी त्या वजील कुडले इमिडिएटली इट ब्रिंग्स टू लोटस फीट ऑफ कृष्ण आमक इमिडिएटली त्या आमक त्या पादा कमलाके तैची चरणांतू दवर नसता आमक हाई टॉपिक्स कोणाक रिअलायझेशन साक्षात्कार असतं ताका टॉप मोस्ट साक्षात्काराची रिअलायझेशन टॉपिक समेत अर्थ जाता एट द सेम टाइम कोण कनिष्ठ भक्त असतं तागे लेवला समेत अर्थ जाता सो ताकाची श्रीमद भागवतम अनंत असतं कितले जाय जाल्यार एक्सपांड करूं येतं शुद्ध भक्ताक एक वर्डांतूय ताका समुद्र तितले साक्षात्कार दिसून पडता शिला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांनी केदाना श्रीमद भागवतम फर्स्ट वर्स जन्माद्यस्य यतः त्यांनी 1 महिने सकाळी संजे 2 गंटे त्यांची उरलेला बरेची फर्स्ट वर्स ऑफ श्रीमद भागवतम पुरा जन कसन करता सो मुखारी वत्ताना सो तशी तितले एक्सपांड करेत कसले म्हळ्यार कृष्णाल अनेक नाव अनंत सो श्रीमद भागवतम समेत अनंत सो एक महाराज सांगता आशिल्ली की वी कॅन स्पीक फॉर रेस्ट ऑफ एटर्निटी ऑन दी फर्स्ट वर्स ऑफ श्रीमद भागवतम आमगेले फर्स्ट वर्स कसं श्लोक असं शाश्वत जाऊन घेऊन ताजी बाकी उलयता बेशेत कसं म्हणा कृष्ण अनंत श्रीमद भागवतम समेत अनंत जाऊन असं सो स्टडिंग 10th कॅन्टो आयलाल तेदना कशी वाजिता स्टडिंग 10th कॅन्टो फ्री फ्रॉम सेक्स डिझायर असलेली वाचुका फर्स्ट अर्थ कोण घेताना ग्रेटनेस अँड युनिव्हर्सल फॉर्म विश्वरूप म्हणा कसं नाही कृष्णाल पोझिशन कृष्णाल स्थान कसं नाही जीवात्म जाऊन नमगेल स्थान कसं नाही आध्यात्मिक शक्ती म्हणा कसं नाही तगेल कृष्णाल विंगड शक्तीस कसं नाही आणि हे चित्रांत पळयता सच युनिवर्स एक ब्रह्मांड कसं नाही गर्भोदकशाय विष्णू क्षीरोदकशाय विष्णू 14 प्लॅनेटरी सिस्टम 5th कॅन्टो आयल कुडले फुल प्लॅनेटरी सिस्टम ಬಗ್ಗೆ कशी देवते तांगेल स्थान कसं नाही आणि कृष्ण अवतार घेता यदा यदा हि धर्मस्य जाल्यार त्या इन्कार्नेशन्स अवतार कसले येताची आणि ते तांगेले लविंग रिलेशनशिप कशी एक भक्त समेत त्यांनी शरणू जाताची कृष्ण ह्या पुरा अर्थ कोण घेऊ का साक्षात्कार कोण घेऊ तेदना एकलेक 10th कॅन्टो 10ನೇ स्कंद वाजिताना तो भौतिक दृष्टीन पळयना नाहीतलरी कृष्णाल पास टाइम्स पळयताना हे गोपी वस्त्र अपहरणा हे पुरा ऐकताना विंगडाची डिझायर्स आणि ताजेर पळोवचे जाय बिकॉज त्या कसन कृष्णा लिहिले असं त्या स्पॉटलेसली प्युर कंप्लिटली शुद्ध जावन आशिल्ले आम्ही त्या भौतिक दृष्टीन पळोवचे जायना वॉट एव्हर कसं नाही आम्ही पळयताची रासलीला कसं नाही इट्स कंप्लिटली प्युर स्पॉटलेसली प्युर सो कोण अशी सेक्स डिझायर तुलन फ्री जावन असता ताका अर्थ जाता सो ऑफकोर्स अशी सांगील असं जाल्यार शिला प्रभुपादाल पुस्तक आम्ही वाजू येत बिकॉज हांव सांगील म्हणके शिला प्रभुपाद तांगेले भावार्थांतू आमकां तांगेले कृष्णा लोटस फिटा खांड दवरताची सो वी कॅन रीड एनी बुक्स
आम्ही प्रभुपादल कृप आमकां वज्जे कशें आस की आमकां खंयचेय कॅन्टो काणगेन आमी वज्जू येत जाल्यारी स्ट्रिक्टली स्पीकिंग रुल्सा प्रकार गल्लारी एक्चुअली 10th असाल पुरा सेक्स डिझायर असल्यारी अशी 10th कॅन्टो वाजूचक वचनाच बिकॉज वी मे मिस इंटरप्रेट आम्ही ते मिसइंटरप्रेट करची साध्यत असता सो श्रीमद भागवत कलियुगाक एक टॉर्च लाईट आशिल म्हणजे कसं लेक म्हळ्यार पुरा अंधकार आम्ही पळयताच काली हंगा पुरा कडेन न्यू इयर सेलिब्रेशन्स न्यू इयर सेलिब्रेशन्स देवस्थान वचून गेनो कितले जण ते सेलिब्रेट करताची गोतना मोस्टली मद्यपान मांसाहार ಅಥವಾ अनैतिक लैंगिकते हे कोणच कसन चार करू नज म्हूण सांगून असताची त्यांची चढ करचे वताची सो कलियुगाची जन मंद सुमंद मतयो मंद बाक्या ही उपद्रत मस्त मिसफॉर्च्युन अनफॉर्च्युनेट सो तसले कलियुगाची जनाक मार्गदर्शन दिवचक श्रीमद भागवतमस सो श्रीमद भागवतातुले नमका कृष्णाले सतत जावन घेन संग मेळता आता आम्ही चढावत संग करचे जड वस्तू मॅटर बट कृष्णा इज सुप्रीम स्पिरिट सो आम्ही केदाना कृष्णालो टुक कनेक्शन दवन घेताची तेदना आम्ही समेत तागेल क्वालिटीज डेव्हलप करून घेताची आता एक उज्जस उज्जान तो आयरन रॉड घालून दवन घेतला दवरला री त्या बर्न्स लाईक फायर आफ्टर सम टाइम ಸ್ವಲ್ಪ वेळ जल मागीरी ते बर्न जाता जळता असता पळारी उज्ज कशी आमका हात लासयता तशीची त्या आयरन रॉड समेत लासयत सो सेम हॅव वे कसं ना कोण कॉन्स्टंट श्रीमद भागवतम वाजिता ऐकत असता ओव्हर द पिरियड तो कृष्णल क्वालिटीज डेव्हलप करता सो तकाची अटेनिंग परफेक्शन थ्रू श्रीमद भागवतम कृष्णा सूर्य समा माया हय अंधकार जहान कृष्णा तहा नहीं मायार अधिकार सो कृष्ण सूर्यशील म्हणके प्रकाशमान आता मी वैकुंठ प्लॅनेट्स पळयल्यारी थंय काळोख म्हूण घेना सो कृष्ण सूर्य समा जाल्यार माया हय अंधकार ह्या जगत पळयला भायर पळयला पुरो काळोख काळोख दिसता खंय कृष्ण असता थंय माया आसना सो ताचे जाल्ल्या निमित्त भागवतमा आम्ही ऐकून घेनू आम्ही आमगेले गुरी कसं नसतं कृष्ण प्रेम त्या पावका सो तकाची कृष्ण कृष्ण कथा ऐकूचे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सो कृष्ण कथान तू दोन विध अस एक कृष्णानं डायरेक्टली उलयलेले आणि श्रीमद भागवत सो कृष्णान डायरेक्टली उलयलेले खंयचे भगवद्गीता अर्जुनाक सांगितलंस आणि श्रीमद भागवतय कृष्ण कथा इट इज ಲೀಲೆ ಕೃಷ್ಣಲ್ ಬಗ್ಗೆ आणि कृष्णाल भक्ताले तागेले संबंधाचे ते ताजी लीले विवरण करता त्यावेळी कृष्ण कथा आमकां कृष्ण कथा व्हेरी इम्पॉर्टंट श्रीमद भागवत ऐकूचे कसं लेक फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट कसं म्हळ्यार आमकां ते चॅन्टिंग ऑफ होली नेम यज्ञानां जप यज्ञोस्मी सो जप यज्ञ जप ते कसं हरेर नाम हरेर्नामैव केवलम कलौ नास्तेव गतिरन्यता आमकां ते होली नेमाचे ग्लोरीज आमकां कळता श्रीमद भागवतम वाचिलारी ऐकलारी एक भक्त येवन गेलो शिला प्रभुपादा निमगीताची शिला प्रभुपाद तू कितली पंत बरयलाले बरोचे Krishna is the supreme personality of Godhead. We are his servants. आम्ही वी आर द स्पिरिट सोल कितली पंत बरोचे बरेला बरो एक पण बरेला आमक म्हळ्यारी एक पण बरेला पूर जाय ना म्हणून तदंत शिला प्रभुपाद कसं सांगता तितली बरोनी तुमका आनिके अर्थ जायना नव्हे.  तितली पंत बरेला स्टिल यू आर नॉट अंडरस्टँडिंग.
कसं लेक पदे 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 कंचे विषय सांगता असल्यारी ते आमकां साक्षात्कार करचक सुलभ जाता. तकाची शिला प्रभुपादान सांगितलं कृष्ण देवोत्तम परम पुरुष आणि मायावाद मायावाद ऐकायला कसन जाता खंड मायावाद खंडने ग्लोरीज ऑफ चॅन्टिंग होली नेम दिव्य नाम भगवंताला दिव्य नाम जप जप केला कसं जाता अजामिल अलकत एक नारायणा म्हणून सांगलाय त्यावेळी जीवनದ उद्दमळ थ्रू आउट कसन केलं बरे पाप कार्य केलं एक नारायण त्यावेळी पुत्त आपल्याला तक्का पुरा पाप नाश झालाय आणि नेक्स्ट 12 वर्ष भितर परफेक्शन वैकुंठ प्लॅनेटचा तुला विमान येत तक्का आपण ओरुक सो असल ग्लोरीज ऑफ होली नेम श्रीमद भागवत म्हणतस त्या आमका सांगता सो कलियुग अंतु कसने कलो तद हरि कीर्तनात हरि कीर्तने अथवा हे जपाय जे महात्म्य आमका श्रीमद भागवतम तुलन कळता सो ताची निर्मित इज द टॉप मोस्ट वेदिक लिटरेचर दस द एसेन्स आमका आता 4 वेद आसस पुराण आस वेदांत कडरी अशी उपनिषद पुरा आणि बरेल्या व्यासदेवान त्या कोणाक अर्थू जायना तितली वास्ट नॉलेज ओके हे अर्थ जायना ओके हा वेदांत सूत्र बरयत वेदांत सूत्र बरेल्या वेदांत सूत्र समेत कलियुगाचे मंद सुमंद मतयो मंद बाक्य ही उपद्रत ಮತ್ತೆ ರಿಗ್ಗನ ಕಸ ಕೊರ್ಚೆ तकाची नारद मुनीन कसं सांगितलं कमेंट्री ऑन वेदांत सूत्र एसेन्स जाऊ का वेदिक हाचे एसेन्स श्रीमद भागवत इज द एसेन्स त्या सार वैदिक ज्ञान कसं नसतं ताची सार कसं ना श्रीमद भागवत म्हणतस तकाची एक वेदाचे ज्ञानाक एक रुक्का होलसिलारी एक लायक आंबेरूकाक फल येताच आंबो ते फुल राईप अंड हಣ್ಣು हಣ್ಣು अशी जावन असल्यारी ते ज्यूसी जावन असता ते खाल्ल्यारी त्याची फुल सार्थकते मेळता तशीची त्या राईपंड फ्रूट ऑफ वेदिक नॉलेज आणि त्या तिथले नाही कमेंट्री ऑफ ब्रह्म गायत्री इज ऑल्सो देअर सो ते धीमहि त्या वर्ड ऍक्च्युअली ब्रह्म गायत्रीचे फुल कमेंट्री समेत श्रीमद भागवत मानतो असं सो that's why it's a top most Vedic literature. So मस्त टाइम ना सो लिटिल फास्ट अच्छा कोण श्रीमद भागवत चॅरिटी दान दिताची भाद्र पौर्णिमा दिवसू त्यांनी वैकुंठ वत्ताची म्हणून सांगितलंस श्रीमद भागवत एव्हर फ्रेश कसले म्हणारी कृष्ण कशी नवयौवन आमच्या तशीची भागवतम ऑल्सो एव्हर फ्रेश श्रीमद भागवत शिला प्रभुपादान सांगला फॉर होल लाईफ आमका हे वज्जून आम्ही ऐकून घेणू जलतीतली पैकी साक्षात्कार करून घेवेत अशी आमका भागवत दिला निमित्त आम्ही शिला व्यासदेवाक आम्ही आमगेल मस्त ऋण अस आम्ही वी आर इंडेप्टेड टू शिला व्यासदेव कसं लेख म्हणारी आमका इम्पॉर्टंट बुक श्रीमद भागवतम आमका दिलालस सो आम्ही त्या विथ द केअर अँड रेस्पेक्ट आम्ही त्या स्वीकार करून घेऊ का तेदन कसं जाता संसार धावा नल लीड त्या लोक त्यास नव्हे तंतु ऍक्च्युअली काडगिच्चू फॉरेस्ट फायर आक होलफिला जलरी गुरुले तोंडातुलन श्रीमद भागवत येत नव्हे त्या कसं ना ते घनाघनत्वम रान्ना उज्ज धरलारी एक होप कसं ना वैरी तुलन पाऊस पडलारी त्या वाढून साध्यस आम्ही वसून घेन त्या फायर ह्या करून घेन कितले उद्दा घालून घेन आम्ही त्या काडगीच्चू ह्या करू जाय सो गुरुले
लोटस मौत तुलन केतन श्रीमद भागवतम मी ऐकताची एक्सटिंग्विशेस द फायर्स. संसार धावत्या कसं नसतं त्या फायर. संसार धावा नललीड लोक त्रणाय कारुण्य घनाघनत्वम. स्पिरिच्युअल मास्टर गुरु तगेल करुणे तुलेन हे घनाघनत्वम. तो हे फायर कसं नसतं त्या एक्सटिंग्विश करता. तकाची आम्ही गुरुल तुलन ऐकूचे श्रीमद भागवत ऐकूचे व्हेरी इम्पॉर्टंट. आम्ही विंगड स्पीकर्स तुलन मस्त ऐकूच्या पुरो. इट्स नॉट इनफ. Every day from 15 minutes 20 minutes from Srila Prabhupada, every day 15 minutes 20 minutes from our spiritual master. विंगड आम्ही कितले एडिशनल त्या पुरा ऐकूचे एडिशनल. दिस टू थिंग्स व्हेरी इम्पॉर्टंट. आम्ही प्रतिदिवस श्रीला प्रभुपाद आणि आमगे स्पिरिच्युअल मास्टर तुला ಸ್ವಲ್ಪ मुणी ऐकू का. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. स्टडी श्रीमद भागवतम रेग्युलरली. प्रभुपादल बुक आजू वाजूचे अशी वाजीलरी. तो महाराज एकलो यदुनंदन महाराज सांगतशिलो वी विल अचीव कृष्ण प्रेम व्हेरी सून. जलतीतली बेग्गी कृष्ण प्रेम मेळता. कोण श्रीला प्रभुपादल श्रीमद भागवतम रेग्युलरली वाजिता असता जलतीतली बेग्गी साक्षात्कार कोण घेवेत. ऑफकोर्स श्रीमद भागवतम त्या परमहंस संहिता परमहंस मस्त रिलीज करतच. जलरी आमगेल तसल साधक बघता समेत इम्पॉर्टंटच. शिला प्रभुपाद सांगता असतील इट्स इनफ. एक श्रीमद भागवतम पुस्तक असलरी बोधना कार्य करचक मस्त पुरो. भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरन सांगितलं पुरा विंगड पुरा पुस्तक नाश जलर समेत श्रीमद भागवत एक असलं पुरो आमका. सो तिथले इम्पॉर्टन्स तिथली प्रामुख्यते असतं श्रीमद भागवतमाची. आणि अनेक इम्पॉर्टंट विषय श्रीला प्रभुपादन सांगितलंस. प्रत्येक घरान तू श्रीमद भागवत सेट आणि चैतन्य चरितामृत सेट आम्ही दवान घेऊ का. सो त्या श्रीला प्रभुपाद सांगताची श्रीला प्रभुपादाला सांग आय वॉन्ट दॅट एव्हरी रेस्पेक्टेबल पर्सन हॅज ए फुल सेट ऑफ श्रीमद भागवतम अँड चैतन्य चरितामृत इन हिज होम. That's clearly त्यांनी सांगता असाची श्रीला प्रभुपाद. कसं लेख म्हणते आमका इट गिव्स अल्टिमेट शेल्टर. आमका त्या आश्रय दिता त्या घरांत असलं तिथले शुभदायक ऑस्पिशियस. सो जल निमित्त श्रीमद भागवत ऐकूचे हे अत्यंत प्रामुख्य जावन आशिल्ले आमगेले डिवोशनल ऍक्टिव्हिटी. सो तकाची आम्ही पुराजन श्रीमद भागवतमाचे आश्रय घेऊ का. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली फर्स्ट अँड सेकंड कॅन्टो श्रीला प्रभुपादाक गोतना आशिल्ले कितले हांव कितली काळ म्हळ्यार हार्ट अटॅक जाल्ला पदे पदे म्हळ्यार नज जाता आशिल्ले. सो फर्स्ट टू कॅन्टोसांतूची फर्स्ट कॅन्टो इनफॅक्ट मोस्टली पुराची कसं कसं संक पुरा कवर कोण जाल्ला श्रीला प्रभुपादन. सो त्या टू कॅन्टोस व्हेरी इम्पॉर्टंट आम्ही वाजू का. तंतु आमका मोस्ट एसेन्स मेळता. आणि कशी श्री सच्चिदानंद रूपस कृष्णाक तशीची श्रीमद भागवतम ऑल्सो इज एज अ फॉर्म. तशी फर्स्ट टू कॅन्टोस त्या लोटस फीट रिप्रेझेंट करता. सो फायनली कसं म्हळ्यार श्रीला प्रभुपादन श्रीमद भागवतम वैरी भक्तिवेदांत पर्पट्स भावार्थ बरयलस 12 डिफरंट कमेंटरीज तैतुलन त्यांनी घेतिलस. सो ताच्या जलाल निमित्त आम्ही अर्थ कोण घेवे तर त्यांनी कशी तंगेले आचार्य असा तंगेले भाव अर्थ कोण घेतलाय. प्रिवियस आचार्य तंगेले मूड अर्थ कोण घेनो आमका त्या दिलालस. तंतु 12 डिफरंट कमेंटरीज भावार्थ दीपिका श्रीदबाई श्रीला श्रीधर स्वामी कडरी पदरत्नावली वीरराघव आचार्य क्रमसंदर्भ श्रील जीव गोस्वामी आणि बृहत वैष्णव तोषणी जीव गोस्वामी तंगेला कडेरी सिद्धांत प्रदीप श्रीमद सुखदेव कडेरी मधुसूदन सरस्वती तंगेला भागवत भावार्थ प्रकाशिका तैतुलन तन्नी घेतिलस. कडे तत्वसार श्री राधा मोहन तर्क
सो तंगेल कोण ते वाचस्पती गोस्वामी भट्टाचार्य, सुबोधिनी श्रीमद वल्लभाचार्य, सुबोधिनी प्रकाशा बाई शीला गोस्वामी पुरुषोत्तम चरण, सारार्थ दर्शिनी बाई शीला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुरा, बाल प्रबोधिनी बाई शीला गिरिधारी लाल गोस्वामी. सो ह्या त्यांनी मोस्टली त्यांनी गौडीय वैष्णव आचार्य सतंगेल घेतला. जलरी अपार्ट फ्रॉम दिस मळरी मध्वाचार्यालय, गिरिधरलाल गोस्वामी, विजयध्वज तीर्थ, ವೀರ ರಾಘವಾಚಾರ್ಯ ಹನ್ನಿಪುರ ಮಳರಿ ವಿಂಗಡ್ ಮಧ್ವ ಸಂಪ್ರದಾಯ ಅಥವಾ ವಿಂಗಡ್ ಬೆಂಗಾಲಿ ट्रान्सलेशन आज पुरा रिलेवेंट हा काणगेनु आमक ते परपट दिलालस. सो आम्ही चलतीतले हे हाचे उपयोग करून नमगे जीवन सार्थक करून घेवचे पळयत. सो हांगाक क्लास एंड करता सची. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. कोणाक कसा प्रश्न अथवा कमेंट्स